नमस्कार, मैं हूं श्रीनिवास सिरमल्ले। आप देख रहे हैं टीएस टीवी न्यूज। आइए देखते हैं शहर के कुछ। श्रमजीवी संघटनेच्या संस्थापिका आदरणीय ताई यांचा 2 जुलै वाढदिवसाच्या निमित्ताने आपण पूर्ण महाराष्ट्रभर 1 ते 10 तारखेपर्यंत सप्ताह सुरू केलेला आहे आणि हा सप्ताह वृक्ष लागवड करून आपण साजरा करत आहोत। भिवंडी तालुक्यामध्ये, भिवंडी शहर तालुक्यामध्ये आत्तापर्यंत 2,750 झाडं लावलेले वेगवेगळ्या कमिटीमध्ये आणि आज राहणार वाळकेपाडा या ठिकाणी आपण वृक्षारोपण करत आहोत। या वृक्षारोपणासाठी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष माननीय दत्तात्रयभाऊ खोलेकर, ठाणे जिल्हा अध्यक्ष माननीय अशोकभाऊ सापटे आणि ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष प्रमोदभाऊ पवार, महिलांच्या ठाणे जिल्ह्याच्या शेतकरी घटकाचे अध्यक्ष संगीताताई, कातकरी घटकाचे अध्यक्ष गणपतभाऊ हिलम आणि झोनचे जितेंद्रराव सुतार, तसेच तालुक्याचे उपाध्यक्ष बाळारंभ मांगात, ग्रामपंचायत सदस्य राणालचे प्रतापभाऊ हे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत। तर आजच्या या कार्यक्रमासाठी आणि सर्व असलेले उपस्थित सभासद यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि आजच्या या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी आलेले युवकांचे अध्यक्ष प्रमोदभाऊ पवार यांनी आपले मनोगत व्यक्त करावे असं मी सांगितलं। आजच्या या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय दत्तूभाऊ, ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अशोकभाऊ, शेतकरी घटकाच्या प्रमुख आदरणीय संगीताताई, कातकरी घटकाचं ज्यांनी खूप चांगलं काम या जिल्ह्यात केलं आणि आता ठाणे जिल्ह्याचं उपाध्यक्ष म्हणून यांच्यावर जबाबदारी आहे, असे आमचे गणपतभाऊ, मुतीराम भाऊ, सर्व या ठिकाणचे स्थानिक पदाधिकारी, झोन प्रमुख, विभाग प्रमुख, इथले रहिवासी, इथले ग्रामपंचायत सदस्य, सर्व माझ्या झाडं घेऊन आलेल्या माझ्या माता भगिनी, अत्यंत आनंदाचा हा सप्ताह आम्ही संघटनेच्या माध्यमातून साजरा करतो। आदरणीय विद्वजाताई पंडित ज्या संघटनेच्या आमच्या संस्थापिका आहेत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही प्रत्येक वर्षी सेवा दिन म्हणून वेगवेगळे कार्यक्रम हाती घेतो, सन्मान दिन म्हणून वेगवेगळे कार्यक्रम आम्ही हाती घेतो। यावेळेस आम्ही वृक्षारोपणावर भर दिला। संघटनेने रायगड, ठाणे, नाशिक, पालघर, मुंबई या सर्व जिल्ह्यांमध्ये वृक्षारोपणाचा सप्ताह साजरा करून मोठ्या प्रमाणात झाडं लावली। ती झाडं नुसती लावली नाही तर ती झाडं जगवण्यासाठी नियोजन केलं। आजच्या घडीला संघटनेकडे
एवढा इत्यंभूत रेकॉर्ड आहे, एवढा परफेक्ट रेकॉर्ड आहे की समजा मगाशी मुद्रा भाऊनी उल्लेख केला की 2750 म्हणजे एकेका झाडाचा हिशोब आमचा आहे की कोणतं झाड आम्ही कुठे लावलं, कुठल्या विभागात, कुठल्या गावात, कुठल्या झोनवर लावलं. आज आपण बघतात की राहण्यासारखा विकसित झालेला भाग आहे, या भागामध्ये गोडाऊन्स आहेत, डेव्हलपमेंट आहे, पण या भागातही आम्ही वृक्षारोपण केलं. आम्ही आलचुलीसारख्या तिकडच्या पालीसारख्या दाभाडसारख्या दुर्गम भागात राहूरसारख्या जंगलात अशा भागातही आम्ही वृक्षारोपण केलं. म्हणजे एकीकडे जंगलामध्येही वृक्षारोपण केलं, शहरामध्येही आज आपल्याकडे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे, झाडांची संख्या कमी झालेली आहे डेव्हलपमेंटमुळे, काँक्रीटचं जंगल उभं राहिलं त्यामुळे पर्यावरणावर मोठा परिणाम होऊन आपल्याला ते दुष्परिणाम भोगावे लागत आहेत. त्यामुळे संघटनेने एक वेगळा संदेश लोकांना द्यावा म्हणून आमच्या गरीब कष्टकरी संघटनेच्या सभासद बांधवांनी हा वृक्षारोपणासाठी आपला अमूल्य वेळ दिला, हजारो झाडं आम्ही लावली आणि ती झाडं जगवण्यासाठी आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी धडपडत आहेत. एकीकडे आदिवासींना वनाचा हक्क मिळावा म्हणून आम्ही लढत आहोत. काही ठिकाणी असे आरोप होतात की आदिवासींनी जंगल संपवलं, पण आदिवासींचं जंगलाशी नातं काय हे आमच्या एवढ्या संघटने एवढ्या ठामपणे कोणी सांगू शकत नाही. आज आम्ही हजारो एकराचं जंगल आदिवासी बांधवांनी राखलं. आजच्या घडीला जंगल राखूनही शहराच्या ठिकाणीही आम्ही झाडं लावत आहोत, म्हणजे आमचं झाडाशी नातं, आमचं जंगलाशी नातं काय आहे या कार्यक्रमातून सगळ्यांना दिसलं. आदरणीय ताईंना मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. ताईंना दीर्घायुष्य मिळावं, ताईंचं आयुष्य दीर्घायुष्य हे आरोग्यदायी असावं अशी मी ईश्वरास प्रार्थना करतो. माझ्या संघटनेच्या सगळ्या सभासद बांधवांचा मी आभार व्यक्त करतो की ज्याच्या जो एक दिवस मजुरीला गेला नाही तर त्याच्या घरची चूल कशी पेटवायची असा प्रश्न पडतो, असा माणूसही वृक्षारोपणासाठी आपला दिवस दिवस देतो. आपल्या पदरचे पैसे खर्च करून तो वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला येतो आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम करून झाड लावतो, ते झाड जगवण्यासाठी प्रयत्न करतो. आमच्या संघटनेने एक यावर्षी कार्यक्रम घेतला की एक गाव कमिटी तिथे एक वडाचं आणि एक पिंपळाचं झाड, ताई आणि भाऊंनी आम्हाला तो आदेश दिला आणि तो कार्यक्रम घेतला. म्हणजे आज संघटनेची जिथे जिथे गाव कमिटी आहे त्या ठिकाणी आमच्याकडे एक वडाचं झाड आणि एक पिंपळाचं झाड लावायचं आहे. ज्या गावात एक सभासद एक झाड, ज्या गावात 100 सभासद आहेत त्या गावात प्रत्येक सभासदाने एक झाड लावायचं आणि ते जगवायचं. म्हणजे संघटनेची जशी सभासद संख्या वाढेल तशा प्रकारे ही झाडांची संख्या आमची वाढणार आहे. ज्याप्रमाणे ताई भाऊंनी लावलेलं संघटनेचं छोटंसं रोपटाच मोठं भलं मोठं वटवृक्ष झालं, संघटनेची आज हजारोंची सभासद संख्या झाली, त्याप्रमाणे ही झाडंही अशी बहरू दे. मी प्रत्येक सभासदाचे आभार व्यक्त करतो. राज्याचे उपाध्यक्ष दत्तूभाऊ कोलेकर आपल्यात वेळात वेळ काढून आज आमच्याबरोबर कार्यक्रमात आले, त्यांचंही मी आभार व्यक्त करतो. अशोक भाऊंचा आभार व्यक्त करतो, संगीतांचा आभार व्यक्त करतो, सर्व पदाधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो आणि ताईंना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जिंदाबाद. गेले 2 तारखेपासून श्रमजीवी संघटना आज सन्मान दिन आणि वृक्ष लागवड सप्ताह आपला साजरा करत आहे. 2 तारीख ते 10 तारखेपर्यंत आपण आज संघटनेने एक सप्ताह राबवण्याचा ठरवलेला आहे आणि ह्या निमित्ताने आज आपण इथे रानालमध्ये आवटेपाडा इथे वृक्षारोपणासाठी उपस्थित असलेले आपल्या राज्याचे उपाध्यक्ष दत्तूभाऊ कोलेकर, तसेच ठाणे जिल्हा उपाध्यक्ष गणपत हिलिंबाऊ, तसेच तरुणांचे युवकांचे प्रमुख प्रमोद भाऊ, शेतकरी घटकाचे प्रमुख संगीताताई आणि या भिवंडी शहराचे सचिव मोतीराम भाऊ, उप शहर प्रमुख बालाराम मांगात भाऊ आणि या ग्रामपंचायतचे सदस्य आणि सर्व संघटनेचे उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींना 2 जुलै हा आपण एक सन्मान दिन म्हणून आपण संघटनेत साजरा करतो. ताईंचा जन्म झाला आणि या एक किरण आपल्या या गोरगरिबांच्या संसारामध्ये त्यांच्या जीवनामध्ये एक किरण पडलं आणि तेव्हापासून आपला आदिवासी माणूस सन्मानाने जगायला लागलेला आहे. ताईबाऊंच्या कार्याने आज जो गरीब दरीखोरीत राहणारा सन्मानाने जगतोय म्हणून हा सन्मान दिन म्हणून आपण साजरा करतोय. परंतु पर्यावरणाचा जो संतुलन बिघडलेला आहे, आजची जी पूर्वीची परिस्थिती आणि आत्ताच्या परिस्थितीत जो पावसाचा काल असू द्या, उन्हाळ्याचा काल असू द्या, जे आपल्याला त्रास सोसावे लागतात ह्या याच्याने ताईच्या सन्मान दिनानिमित्त आपण हा वनीकरण करायचं ठरवलेलं आहे. आज आपण पूर्ण संघटनेच्या पूर्ण राज्यभर म्हणजे जे जिल्हे आहेत, नाशिक जिल्हा असू द्या, ठाणे जिल्हा असू द्या, पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, या सर्व जिल्ह्यांमध्ये, रायगड जिल्हा, या सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्या संघटनेचे सर्व सैनिक या वनीकरणाच्या याच्यामध्ये या 10 तारखेपर्यंत गुंतलेले आहेत. आपल्या लोकांनी प्रमोदाने उल्लेख केलं, आपले लोक मजुरी करणारे लोक आहेत, परंतु एक दिवस मोडून आपल्या ह्या वनीकरणासाठी ते आपला मोलाचा दिवस या सन्मान दिनी आणि ताईंच्या वाढदिवसानिमित्त वनीकरणासाठी त्यांनी दिलेला आहे.
आज हे वनीकरण ह्या मोठ्या प्रमाणे होण्याचं कारण हे सर्वांना माहितच आहे का पावसाचा पर्यावरण सगळं बिघडलेलं आहे. अतिदृष्टी होते किंवा पाऊस होत नाही याचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो. आपलं सगळं जीवन हे शेतीवर अवलंबून आहे. आपली बरीचशी वन जमिनीत प्लॉट करणारी लोक आहेत. पाऊस पडला तर आपली शेती लागली जाते, पाऊस नाही पडला तर शेती लागली जात नाही. जर ठराविक मौसममध्ये पाऊस पडला तर आपली शेती लागली जाते. पण आपण हे आज लावलं झाड आहे हे 10 वर्षांनी मोठं होईल आणि 10 वर्षानंतर आपली पुढची पिढी आहे, या पिढीला खरोखर याचा फायदा होईल. हा लांबचा दृष्टिकोन बघून आपल्या संघटनेचे संस्थापक भाऊ आणि ताईंनी हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे आज आपल्या संघटनेचं कार्य करत असताना आपल्या संघटनेने हा 10-20 वर्षाचा पुढचा काळ लक्षात घेऊन हे आज वनीकरणाचं मोठ्या प्रमाणात काम चालू केलेलं आहे. आता या आवतेपाड्यातली पुरं पुढे जी लागवड करणारच आहेत, तर मला इतक्या लोकांना इकडंच विनंती आहे, आपण जी लावलेली झाडं आहेत ती झाडं जगली पाहिजेत अशी प्रत्येकाने आपण काळजी घेतली पाहिजे. आपण जशी आपल्या मुलांची काळजी घेतोय आणि ह्या मुलांची काळजी घेतो तशी या झाडांची काळजी घ्या. भविष्यात हे झाड झालं तरच हा मुलांना त्याची छाय भेटेल आणि त्याचा फायदा आपल्या मुलांसाठी होईल. जर आपण ही झाडं लावली नाही आणि मुलांनी याच्यावर लक्ष दिलं नाही तर येणारा पुढचा 20 वर्षाचा जो काल आहे हा काल तुम्हालाच त्रासदायक ठरेल आणि येणाऱ्या परिस्थितीला तोंड द्यावं लागेल. उन्हाचे चटके, पावसाचा परिणाम हा खूप भोगावा लागतो आपल्याला. म्हणून झाडं लावा आणि झाडं चांगल्या प्रकारे जगवा. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. सर्वांना जिंदाबाद. आजच्या या वृक्षारोपणासाठी आज इथेशी जमलेले पदाधिकारी, जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय अशोकभाऊ सापसे, युवाचे प्रमुख अन्य प्रमोद भाऊ, तसेच आपल्या शेतकरी घटकाचे प्रमुख संगीताताई, तालुक्याचे अध्यक्ष सागरभाऊ, सचिव मोतीराम भाऊ आणि शेतकरी घटकाचे उपाध्यक्ष गणपत इलम, आपल्या ग्रामपंचायतीचे सदस्य प्रताप भाऊ आणि सर्व आपण आज इथं जमलात. आज माझ्या माता बहिणी इथं जमलेल्या आहेत, आज इथे ह्या जमलेल्या आहेत, आज यांचं कामाचं खाणं करून इथे हे जमलेले आहेत. तर ह्या वृक्षारोपणासाठी त्याचा मागचा उद्देश असं तर आज आपण पाहिलं तर आपण प्लॉट काढलेले आहेत आणि प्लॉट काढले असताना सुद्धा आज आपल्यावर आरोप होतात असे काही प्लॉट काढतात काही वृक्ष म्हणजे तोडले जातात, झाडं तोडली जातात असा आधीही जर ठपका ठेवला जातोय. म्हणून सरकारला आपण दाखवून दिलं जे ठाण्यात आपण जो मोर्चा काढला होता तर आमचे प्लॉट आम्ही एवढे फाईली जमा केलेले आहेत आणि त्या आज परत आम्ही प्रांत अधिकाऱ्यांनी त्या सबमिट केल्या नाहीत. म्हणून आम्ही ठाणे जिल्ह्यात म्हणजे ठाणे जिल्हाधिकाऱ्यावर मोर्चा काढला होता. त्या मोर्चामध्ये आम्ही शपथ घेतली होती का आजपासून ताईंच्या वाढदिवसानिमित्ताने आजपासून आम्ही वडाचं झाड प्रत्येक गावापाड्यामध्ये लावणार अशी आम्ही शपथ घेतली आणि त्या शपथीचं आज आम्ही तो नियोजन करून इथेच नाही जसं प्रमोद भाऊंनी सांगितलं का पूर्ण राज्यभरात आमचा होतोय तर 5 जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम होतोय. मुंबईमध्ये मला जेवढे पण मुंबईमध्ये सुद्धा होतंय, वसईमध्ये होतंय, पालघर आपल्या ठाणे जिल्ह्यात होतंय, ठाणे जिल्ह्यात मुरबाड आहे, शापूर आहे, अशा ठिकाणी सगळं वृक्षारोपण होतंय. तर आज ही सगळी लोक जी वृक्षारोपण करतायत हे का पर्यावरण हा आज बघितलं तर आपल्याला पाऊस पडत नव्हता, आज 30 जून होऊन गेली तरी पाऊस नाही आणि आज पाऊस एवढा पडतोय तर आज लोकांना जगणं मुश्किल झालेलं आहे असं पाऊस पडायला लागलेलं आहे. म्हणून धन्यवाद मी पावसालाही देतोय, पाऊस पडल्यामुळे आज आम्हाला पाणी भेटणार आहे, भले नुकसान पण झालेलं आहे गरिबांचं पण आम्ही सोचू आज पावसामुळं आम्ही पाऊस पडतो का नाही याची काळजी लागली होती. जर पाऊसच नसतं पडला तर आम्ही शेती कशी केली असती. म्हणून पावसाचाही धन्यवाद करतोय का पाऊस टायमावर लागला आणि चांगला लागला आणि सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला आले, वृक्षारोपण केलं त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो, खास करून महिलांचे आभार मानतो का तुम्ही सर्व कामाचे खाडी करून आम्ही इथं आलात. म्हणून आपलं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आज आम्ही पडग्यामध्ये पण जाऊन आलो, पडग्यामध्ये पण कार्यक्रम घेतला माहुलीमध्ये, तिथेही सगळे फॉरेस्टचे कार्यअधिकारी होते, जवळजवळ 11,000 झाडं तिथे लावलेली आहेत, इथं आपण 7,500 झाडं लावणार आहोत. तर आज सर्व आल्यामुळे तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि तुम्ही असंच सर्व झाडे लावून पर्यावरणचं जे हे होतंय दूषित होतंय ते थांबवण्यासाठी आणि हा झाडं लावल्यामुळे पाऊस येतोय हे आपण सिद्ध करून आज दाखवलेलं आहे आणि म्हणून आपण झाड लावण्याचा कार्यक्रम आता घेतलेला आहे. तो आपण सर्वांनी घेतल्यामुळे तुमचं सर्वांचं धन्यवाद मानतो आणि हा माझे 2 शब्द संपवतो. जिंदाबाद.
सर्व आलेल्या पदाधिकाऱ्यांचे सरच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला.